हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू स्टडी ट्रॅक 24। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेतील एक महत्त्वाचा घटक ज्याला आपण अलंकारिक शब्द असे म्हणतो तो घटक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर इथे आपण एकूण 10 अलंकारिक शब्द समजून घेणार आहोत। आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की एका व्हिडिओमध्ये फक्त 10 शब्द का बरं? कारण की अनेक शब्द जर आपण एका व्हिडिओमध्ये घेतले तर ते तुम्हाला लक्षात राहणार नाही। त्यामुळे आपण छोट्या छोट्या व्हिडिओंच्या माध्यमातून 10 अलंकारिक शब्द आणि इतरही जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते आपण इथे कव्हर करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत। तर चला व्हिडिओची सुरुवात करूया। आणि इथे आपला पहिला जो शब्द आहे तो आहे चरपट पंजरी। तर चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो वायफळ बडबड करणे। वायफळ बडबड करणे म्हणजे निरर्थक, म्हणजे बिनकामाचा निरर्थक, म्हणजे जेव्हा आपण बडबड करत असतो त्यालाच चरपट पंजरी असे म्हणतात। म्हणजे निरर्थक पटरत राहणे किंवा बडबड करत राहणे यालाच काय म्हणत असतात? चरपट पंजरी असे म्हणतात। तर लक्षात घ्या, चरपट पंजरी म्हणजे काय? वायफळ बडबड करणे किंवा निरर्थक बडबड करत राहणे। ठीक आहे। तर आता आपला दुसरा शब्द आहे पांढरा कावळा। जेव्हा आपण पांढरा कावळा हा शब्द वाचतो तेव्हा आपल्याला लक्षात येते की ही गोष्ट अशक्य आहे। म्हणजेच निसर्गात नसणाऱ्या गोष्टीला, निसर्गात अशक्य गोष्टीलाच मग काय म्हणत असतात? पांढरा कावळा हे अलंकारिक शब्द दिले जाते। तर पांढरा कावळा याचा अर्थ काय होतो? निसर्गात असं अशक्य असणारी जी गोष्ट असते तिलाच पांढरा कावळा असे म्हणतात। आता तिसरा जो शब्द आहे तो आहे बोके संन्यासी। बोके संन्यासी याचा अर्थ होतो ढोंगी माणूस। जो ढोंगी माणूस असतो त्याच्यासाठी बोके संन्यासी हा शब्द, हा अलंकारिक शब्द वापरला जातो। त्याच्यानंतर चौथा जो शब्द आहे तो आहे कपिलाष्टीचा योग। कपिलाष्टीचा योग याचा अर्थ होतो दुर्मिळ योग। म्हणजे दुर्मिळ जी वेळ असते, दुर्मिळ वेळ म्हणजे कधी तरी एखाद्या वेळेस येणारी जी वेळ असते, जो योग असतो त्यालाच काय म्हणतात? दुर्मिळ योग असे म्हणतात। त्याच्यानंतर आहे काथ्याकूट। काथ्याकूट या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो निरर्थक चर्चा। निरर्थक चर्चा, काथ्याकूट म्हणजे काय? बिनकामाची जी निरर्थक चर्चा असते तिलाच काथ्याकूट या अलंकारिक शब्द तिच्यासाठीच वापरला जातो। कशासाठी? निरर्थक म्हणजे जी बिनकामाची चर्चा असते तिलाच काय म्हणतात? काथ्याकूट असे म्हणतात। त्याच्यानंतर आहे भगीरथ प्रयत्न। भगीरथ प्रयत्न म्हणजे काय असते? अतिशय, भगीरथ प्रयत्न म्हणजे काय? अतिशय चिकाटीने, अतिशय चिकाटीने केलेले प्रयत्न, अतिशय चिकाटीने केलेले प्रयत्न। तर लक्षात घ्या, भगीरथ प्रयत्न या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होतो? अतिशय चिकाटीने केलेले जे प्रयत्न असते त्यालाच भगीरथ प्रयत्न असे म्हणतात। त्याच्यानंतरचा शब्द आहे जमदग्नीचा अवतार। जमदग्नीचा अवतार हा शब्द, हा अलंकारिक शब्द कोणासाठी वापरला जातो? जो मनुष्य अतिशय तापट असतो, अतिशय तापट असणारा जो मनुष्य असतो। अतिशय तापट म्हणजे काय? अतिशय रागीट जे मनुष्य असतात त्यांच्यासाठी जमदग्नीचा अवतार हा शब्द प्रयोग केला जातो, हा अलंकारिक शब्द वापरला जातो। तर लक्षात घ्या, जमदग्नीचा अवतार म्हणजे काय? अतिशय तापट मनुष्य किंवा अतिशय रागीट मनुष्य। त्याच्यानंतरचा शब्द आहे 11वा रुद्र। 11वा रुद्र हा अलंकारिक शब्द आणि जमदग्नीचा अवतार हा अलंकारिक शब्द, दोन्ही जे अलंकारिक शब्द आहेत हे दोन्ही अलंकारिक शब्द एकाच अर्थाने वापरले जाते। म्हणजेच 11वा रुद्र याचाही अर्थ काय होतो? अतिशय तापट किंवा रागीट मनुष्य। अतिशय तापट किंवा रागीट मनुष्यासाठी ही दोन अलंकारिक शब्द वापरली जातात। कोणकोणती? जमदग्नीचा अवतार आणि 11वा रुद्र। त्याच्यानंतरचा शब्द आहे सांबाचा अवतार। सांबाचा अवतार जो आहे या दोन शब्दांच्या अगदी विरुद्ध आहे। सांबाचा अवतार याचा अर्थ होतो भोळा मनुष्य। याचा अर्थ काय होतो? भोळा मनुष्य। जमदग्नीचा अवतार आणि 11वा रुद्र याचा अर्थ होतो अतिशय तापट मनुष्य किंवा रागीट मनुष्य, आणि सांबाचा अवतार याचा अर्थ काय होतो? भोळा मनुष्य। याच्यानंतरचा 10वा आणि शेवटचा शब्द आहे खुशाल चेंडू। तर खुशाल चेंडू या शब्दाचा, या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो अतिशय चैनी मनुष्य। या शब्दाचा अर्थ काय होतो? अतिशय चैनी मनुष्य म्हणजे असा मनुष्य जो अतिशय ऐशो आराम मध्ये राहत असतो, म्हणजे अतिशय चैन सुखामध्ये राहत असतो। अशा मनुष्यासाठी कोणता अलंकारिक शब्द वापरला जातो? खुशाल चेंडू हा अलंकारिक शब्द वापरला जातो। तर पुन्हा एकदा आपण सगळे शब्द समजून घेऊया। चरपट पंजरी या शब्दाचा अर्थ होतो वायफळ बडबड करणे किंवा निरर्थक बडबड करणे। त्याच्यानंतर पांढरा कावळा म्हणजे निसर्गात अशक्य ज्या गोष्टी असतात त्यांना पांढरा कावळा असे म्हणतात। त्याच्यानंतर बोके संन्यासी म्हणजे ढोंगी माणूस,
कपिलाष्टीचा योग म्हणजे दुर्मिळ योग, काथ्याकूट म्हणजे निरर्थक किंवा बिनकामाची जी चर्चा असते तिला काथ्याकूट असे म्हणतात. भगीरथ प्रयत्न म्हणजेच अतिशय चिकाटीने केलेले जे प्रयत्न असते त्याला भगीरथ प्रयत्न असे म्हणतात. जमदग्नीचा अवतार आणि 11वा रुद्र या दोन्हींचा अर्थ एकसारखाच आहे. यांचा अर्थ काय होतो? अतिशय तापट मनुष्य किंवा अतिशय रागीट मनुष्य. आणि सांबाचा अवतार म्हणजे अतिशय भोळा जो मनुष्य असतो त्याला सांबाचा अवतार असे म्हणतात. आणि खुशाल चेंडू कोणाला म्हणतात? जो अतिशय चैनी मनुष्य असतो त्याला खुशाल चेंडू असे म्हणतात. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण 10 अलंकारिक शब्द बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.